morning all of you. Today we are discussing about the packing in solid. In a chapter solid state, we discussed about one dimensional, two dimensional. We focus on in a one dimensional as well as two dimensional. First condition is what? Arrangement, and second is coordination number. काय ऑब्जर्व झालं बघा, वन डायमेन्शनल मध्ये जर सॉलिडचे अरेंजमेंट आपण वन डायमेन्शनल मध्ये करत असाल, तर अरेंजमेंट मध्ये आपण काय सांगितलं की इन वन डायमेन्शनल द अरेंजमेंट ऑफ स्पियर, इन वन डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ स्पियर इज व्हॉट? स्ट्रेट लाईन. इन वन डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ स्पियर इज स्ट्रेट लाईन अँड कोऑर्डिनेशन नंबर इज टू. इन टू डायमेन्शनल व्हॉट हॅपन्स? देअर आर two types of arrangement observed in a two dimensional. First is the what? 4a type, and second is ABAB type. If we arrange the solid in two dimensional, it is observed that 4a type indicates the arrangement is the first layer is called as A layer, second is also A layer, third is also A layer, and fourth layer is also A layer. See here, these are the four atoms or spheres which are arranged in a one dimensional. But in a second, in a two dimensional, these all atoms are one over the other. See here, this is the arrangement in a two dimensional, because all these four are 4A types. All layers are identical. All layers are identical, so that the arrangement is as shown in figure. To calculate the coordination number of 4A type or two dimensional, the spheres which are present at the end, these spheres cannot be considered or cannot be calculated or used to calculate the coordination number. See here, if we calculate the coordination number of 4A type, the sphere which is selected is, these are the different spheres or atoms or particles. See here, if we select this sphere to calculate the coordination number, the coordination number of this sphere is what? The coordination number of this sphere or atom is 4, because 4 atoms are surrounded with each other. Due to that reason, in a 4A type, the coordination number is 4. जर टू डायमेन्शनल मध्ये 4A टाइप अरेंजमेंट असेल तर कोऑर्डिनेशन नंबर किती येतोय? कोऑर्डिनेशन नंबर हा 4 येणार आहे, बिकॉज हा जर ऍटम मी सिलेक्ट करत असेल किंवा स्पेअर सिलेक्ट करत असेल, त्याचे शेजारी असणारे आयटम्स किती आहेत? 4 आहेत, म्हणून त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती येतोय? 4 येतोय. जर आता मी एबीएबी टाइप मध्ये गेलो, आता हे ऑलरेडी आपण डिस्कस केले किंवा स्टडी केले, म्हणून मी याच्यावरती जास्त फोकस करत नाही किंवा ते रिपीट करत नाहीये. जर मी एबीएबी टाइप मध्ये गेलो तर ऑब्झर्व काय होतोय बघा, की जे अरेंजमेंट आहे ते अरेंजमेंट डिफरंट असणार आहे. पहिली जी लेअर असणार ए टाइप लेअर असणार आहे, सेकंड ही डिफरंट असणार आहे, दोन्ही लेअर डिफरंट आहेत, म्हणून आपण त्याला नाव काय दिलंय? एबीएबी टाइप लेअर्स और एबीएबी टाइप अरेंजमेंट. What happens in case of two dimensional? See here, two dimensional, if the arrangement is ABAB type, this is the first layer called as A, ABA, third layer is also identical or same as the first layer. These two layers are identical, A and A. See here, this is the B layer which is arranged as shown here. This is the B layer. Here also, the layer is called as B layer. The arrangement is as shown in a figure in case of ABAB type two dimensional. Calculate the coordination number. Select any one particle or atom. If we select this number of atom or particle or sphere, the coordination number of the centered particle is what? Count the total number of atoms or particle. Count the total number of atoms or particles which are surrounded this atom or a sphere. See here, this is the centered atom. आपल्याला त्याचा काय काढायचा आहे? कोऑर्डिनेशन नंबर काढायचा. आणखीन एकदा बघा, कोऑर्डिनेशन नंबर कशाला म्हणायचं आहे? जो ऍटम ज्याचा कोऑर्डिनेशन नंबर काढायचा आहे त्याला सराउंड झालेल्या ऍटमचा नंबर काउंट करणे किंवा काढणे म्हणजे तो काय असणार आहे? कोऑर्डिनेशन नंबर असणार आहे. बघा, जर मी हा ऍटम सिलेक्ट केला तर त्याच्या शेजारी किंवा ह्या ऍटमला टच करत असणारे जे ऍटम्स असतील त्यांचा काय काढायचं आहे? ते काय करायचे? त्याचा कोऑर्डिनेशन नंबर कॅल्क्युलेट करत असताना काउंट करायचे. किती ऍटम दिसतात बघायला? सराउंड झालेले 1 2 3 4 5 6.
जर टू डायमेंशनल मध्ये ए बी ए बी टाइप आपण अरेंजमेंट करत असाल तर कोऑर्डिनेशन नंबर त्याच्यामध्ये किती यायला पाहिजे, डेफिनेटली 6. ए बी ए बी टाइप मध्ये कोऑर्डिनेशन नंबर किती येणार, 6 येणार. तर मी त्याला सांगितलंय 6 कोऑर्डिनेशन नंबर आहे. जर मी हे स्पेअर एकमेकाला अटॅच करत गेलो किंवा असं जर मी याला सेंटरला अटॅच करत गेलो तर मला इथं कोण तयार झाला दिसतो, हेक्झागोन तयार झालेला दिसतो. म्हणून मी इथं काय बोलू शकतो, दुसरं त्याला दुसरं नाव आहे हेक्झागोनल क्लोज पॅकिंग. ह्या अरेंजमेंटला दुसरं नाव काय, हेक्झागोनल क्लोज पॅकिंग. त्यालाच आपण काय म्हणतोय, सिंपल आपल्या भाषेमध्ये एच सी पी. ए बी बी टाइप मध्ये कोऑर्डिनेशन नंबर 6, अरेंजमेंट एज शोन हियर. 4 ए टाइप टू डायमेन्शनल मध्ये अरेंजमेंट तर मी ऑलरेडी दाखवली, ते डायग्राम आता रिपीट काढत नाहीये. कोऑर्डिनेशन नंबर किती असणार आहे, 4 असणार. जर 4 कोऑर्डिनेशन नंबर असेल तर त्याला आपण काय म्हणायचं आहे, स्क्वेअर क्लोज पॅकिंग. त्याला काय म्हणायचं, स्क्वेअर क्लोज पॅकिंग. हे ऑलरेडी आपण लास्ट लेक्चर मध्ये डिस्कस केलंय. आजच्या लेक्चरला आपल्याला काय करायचंय, बघा, 1 डायमेन्शनल ऑलरेडी झालाय, 2 डायमेन्शनल ऑलरेडी झालाय. आजच्या लेक्चरला काय करणार आहे, 3 डायमेन्शनल. अरे पॅकिंग इन सॉलिड इन ए व्हॉट, 3 डायमेन्शनल. 3 डायमेन्शनल. आता 3 डायमेन्शनल मध्ये आपल्याला काय करायचंय बघा, ज्यावेळेस आपण 2 डायमेन्शनल मध्ये अरेंजमेंट स्टडी केली कोणाची, सॉलिडची, तर त्यावेळेस आपल्याला काय दिसून आले, 2 टाइप्स दिसले, 4A टाइप आणि ABAB टाइप. आता 3 डायमेन्शनल मध्ये पण आपल्याला काय दिसणार आहे बघा, 4A टाइप. हियर ऑल्सो द अरेंजमेंट ऑफ सॉलिड इन 3 डायमेन्शनल, ती पण कशी असणार आहे, 4A टाइप असणार. आणखी काय असणार बघा, आजच्या लेक्चरला आपल्याला काय डिस्कस करायचं आहे, 4A टाइप एज वेल एज ABAB टाइप ऑफ सॉलिड इन 3 डायमेन्शनल. फक्त तुमच्या माहितीसाठी मी काय सांगतो बघा, जर सॉलिडच्या पॅकिंगचा तुम्हाला स्टडी करायचा असेल, कुठलाही असू द्या तो, 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल एज वेल एज 3 डायमेन्शनल, दोनच कंडिशन लक्षात ठेवा. मी प्रत्येक लेक्चरला तेच रिपीट करतोय, दोनच कंडिशन लक्षात ठेवा. फर्स्ट कंडिशन काय असणार आहे, अरेंजमेंट असणार, आणि सेकंड कंडिशन काय असणार, कोऑर्डिनेशन नंबर. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल आणि 3 डायमेन्शनल मध्ये लक्षात ठेवल्या, तर पॅकिंग ऑफ सॉलिड हा नावाचा जो पॉइंट आहे हा तुमचा क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त दोनच गोष्टी आणखीन पण रिपीट करा, एक तर अरेंजमेंट आणि दुसरा काय असणार, कोऑर्डिनेशन नंबर. आता मला काय करायचं, 3 डायमेन्शनल मध्ये अरेंजमेंट करायची. 3 डायमेन्शनल मध्ये पण 2 टाइप्स आजच्या लेक्चरला आपण स्टडी करणार. आणखी एक टाइप आहे एबीसी आणि एबीसी, तो मी नेक्स्ट लेक्चरला तुम्हाला सांगेल. 3 डायमेन्शनल मध्ये काय कंडिशन आहे, 4A टाइप आणि ABAB टाइप. पण लक्षात ठेवा, 3 डायमेन्शनल मध्ये 4A टाइप आणि ABAB टाइप यांची नेमकी अरेंजमेंट कशी केलेली असेल, अरेंजमेंट लक्षात आले तर डेफिनेशन डेफिनेटली कोऑर्डिनेशन नंबर पण तुमच्या लक्षात येणार आहेत. आता 3 डायमेन्शनल मध्ये 4A टाइपची अरेंजमेंट कशी, फक्त बघा, प्रत्येक पॉइंट आपण स्टडी करत असताना सुरुवातीला मी काय सांगितलंय, 1 डायमेन्शनल, नंतर मी काय सांगितलं, 2 डायमेन्शनल, नंतर मी काय सांगतो, 3 डायमेन्शनल. पहिलं तुमचं काम असेल, जर तुम्ही डायरेक्टली 3 डायमेन्शनल मध्ये 4A टाइपचा स्टडी करत असाल, तर पहिल्यांदा तुम्हाला कोणाची मदत घ्यायला लागेल, 1 डायमेन्शनलची. 1 डायमेन्शनल मध्ये अरेंजमेंट कशी आहे बघा, दीज आर द स्पियर्स विच आर अरेंज्ड इन 1 डायमेन्शनल. हे मी रिपीट का करतोय, प्रत्येक लेक्चरला हे मी रिपीट का करतोय, कारण 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल आणि 3 डायमेन्शनल अभ्यास सायमल्टेनियसली करत असताना प्रत्येक अरेंजमेंट तुमची सॉलिडची लक्षात यायला पाहिजे, ठीक आहे. 1 डायमेन्शनल मध्ये स्ट्रेट लाईन दिसते, 2 डायमेन्शनल मध्ये फक्त आपण काय केलं की 4A टाइपच्या लेयर्स घेतले, की 4 पण कसे असले पाहिजे होते किंवा असायला पाहिजे, आयडेंटिकल असायला पाहिजे, ते आपण घेतले. फक्त अरेंजमेंट करताना काय केलं की फर्स्ट लेअरच्या वरती सेकंड लेअर, त्याच्यावरती थर्ड लेअर, त्याच्यावरती फोर्थ लेअर, अशा 4A टाइपची अरेंजमेंट आपण 2 डायमेन्शनल मध्ये केली आहे. तेच मी इथे एकदा रिपीट करतो, फक्त बघा तुम्ही की आपल्याला 1 डायमेन्शनलची मदत होते का 3 डायमेन्शनल एक्सप्लेन करत असताना, 2 डायमेन्शनलची मदत होते का 3 डायमेन्शनल एक्सप्लेन करत असताना, किंवा 3 डायमेन्शनल आपण दोघांना घेऊन एक्सप्लेन करू शकतो का, ठीक आहे. आता ही जी डायग्राम असणार, दिस डायग्राम इज द डायग्राम ऑफ, तर ही डायग्राम कोणाची असणार आहे, 2 डायमेन्शनलच, 2 डायमेन्शनल 4A टाइप सॉलिड. 2 डायमेन्शनल कोणाची असणार, 4A टाइप सॉलिडची असणार आहे. 2 डायमेन्शनल कोण आहे बघा, इथं 4A टाइप सॉलिड्स, 2 डायमेन्शनलची डायग्राम मी काढतोय, इथे मी नाव देतोय ए ए ए अँड ए. दीज आर द डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ 3 डायमेन्शनल सॉलिड, सॉरी 2 डायमेन्शनल सॉलिड. आता मला 3 डायमेन्शनल मध्ये कोण दाखवायचं आहे, 4A टाइप दाखवायचं. फक्त लक्षात ठेवा काय घडत असेल,
आता ही जी अरेंजमेंट मला दिसते आहे, फर्स्ट ए लेयर आहे, सेकंड इज ऑल्सो ए लेयर आहे, थर्ड ऑल्सो ए लेयर आहे अँड फोर्थ ऑल्सो ए लेयर, दॅट इज नथिंग बट ऑल दीज फोर लेयर्स आर आयडेंटिकल. ही अरेंजमेंट आहे पण टू डायमेन्शनलची. आता फक्त मी काय करणार आहे बघा, डायग्राम मध्ये चेंजेस कशामध्ये दिसत आहेत ते फक्त बघा. डायग्राम मध्ये चेंज काय असणार आहे की ही जी अरेंजमेंट टू डायमेन्शनलची आहे, हीच अरेंजमेंट मी काय करणार आहे, फक्त रिपीट करणार आहे. कशा याच्या पाठीमागे तीच अरेंजमेंट मी रिपीट करत जाणार आहे. कशी रिपीट होणार आहे बघा. आता हे जे स्पेअर दाखवतोय मी, हाफ ऑफ स्पेअर दाखवतोय, म्हणजे थ्री डायमेन्शनली माझ्या डोळ्यांनी दिसत नाही, पण लक्षात ठेवा हे जे स्पेअर्स आहेत हे असेच स्पेअर जे हे तुमचे चार आहेत, हे जे चार ए टाईप्स लेयर्स आहेत, ह्या अशाच चार ए टाईप्स लेयर, ह्या लेयरच्या जे आता तुमच्या समोर लेयर दिसते त्या लेयरच्या अशाच चार लेयर्स या पाठीमाग असतील. हे तुम्ही फक्त अगोदर तुमच्या डोक्यामध्ये कॉन्स्टंटली ठेवा, तरी तुमच्या डायग्राम लक्षात येणार आहे. आणि जरी डायग्राम लक्षात आले तर तुम्ही फोर ए टाईप थ्री डायमेन्शनल सॉलिडची अरेंजमेंट ही सांगू शकणार किंवा एक्सप्लेन करू शकणार आहे. ठीक बघा, सगळ्यांच्या लक्षात येते असं एक्सपेक्ट करतोय मी. पाहिजे तर आणखीन एक वाढवा. सीर व्हॉट हॅपन्स आहे, सुरुवातीला सरांनी काय केलं, वन डायमेन्शनल डायग्राम, नंतर काय केली टू डायमेन्शनलची काढली, आणि त्याच्यावरून कोणाची काढली आहे, थ्री डायमेन्शनलची काढली. बघा, फोर ए टाइप लेयर ऑलरेडी समोर आहेत, ह्या फोर ए टाइपच्याच पाठीमागे दिस लेयर, ही लेयर आहे अशीच आहे. कोणाची लेयर असणार आहे, ह्या फोर ए टाइपची तीच लेयर आहे तशीच आहे, अशीच लेयर त्याच्या पाठीमागे आणि अशीच लेयर त्याच्या पाठीमागे. तुमच्या लक्षात येते का बघा, फर्स्ट सेकंड थर्ड आणि फोर्थ ह्या चार लेयर्स आहेत, कन्सिडर करा टू डायमेन्शनलच्या, ए लेयर ए लेयर ए लेयर आणि ए लेयर. आता मला फक्त काय करायचंय की त्याच्या पाठीमागे अशी दुसरी लेअर अरेंज करायची, सेम हीच लेअर फक्त रिपीट करत जायची, एका पाठी एकाच्या पाठीमागे अशी अरेंज करत जायची. ही दुसरी लेअर आहे, त्याच्या पाठीमागे समजा ही फर्स्ट आहे, ही सेकंड आहे, ही थर्ड लेअर आहे, त्याच्या पाठीमागे ही फोर्थ लेअर आहे. अरेंजमेंट जर लक्ष देत असेल तर बघा, फर्स्ट लेअर, फर्स्ट टू डायमेन्शनल, त्याच्या पाठीमागे नंतर टू डायमेन्शनल, त्याच्या पाठीमागे नंतर टू डायमेन्शनल, त्याच्या बॅक साईडला नंतर टू डायमेन्शनल, अशी ज्या वेळेस अरेंजमेंट तुम्हाला दिसेल त्यावेळेस ते अरेंजमेंट कोणाची असणार, थ्री डायमेन्शनल सॉलिडची, कशामध्ये, फोर ए टाईप मध्ये. आता इथं फक्त तुम्ही इमॅजिन करू शकणार आहे, इथं तुम्ही कोऑर्डिनेशन नंबर काढत असताना जर इमॅजिनेशन पॉवर चांगली असेल तर डेफिनेटली तुम्ही कोऑर्डिनेशन नंबर एक्झॅक्टली काढणार. डेफिनेटली कोऑर्डिनेशन नंबर कसा काढणार आहे, एक्झॅक्टली काढणार. कसा काढणार आहे बघा, आता आपल्याला कोऑर्डिनेशन नंबर काढत असताना काय करायचं आहे, ही जी लेअर तुम्हाला दिसते ती लेअर मधला कुठलाही ऍटम हा कोऑर्डिनेशन नंबर काढत असताना सेंटरचा ऍटम कन्सिडर करायचा नाही, त्याच्या पाठीमागचा, ह्या लेअर मध्ये असणारे अप्पर साईडचे पण कन्सिडर करायचे नाही, एक याच्या बरोबर पाठीमाग असणारा स्पेअर तुम्ही सिलेक्ट करा. एक स्पेअर कुठला सिलेक्ट करा, बरोबर ह्या स्पेअरच्या पाठीमाग असणारा स्पेअर सिलेक्ट करा. ते इमेजिन करू शकताय बघा, मी वाटलं तिथं डायग्रामॅटिकली तुम्हाला दाखवतोय. आता हा इनर साईडला असणारा मी एक स्पेअर सिलेक्ट केलाय, कुठं असणारा, इनर साईडला असणारा स्पेअर सिलेक्ट केलाय. टू डायमेन्शनल मध्ये काय कंडिशन आहे ते अगोदर मी डायग्राम दाखवतो. हे बघा, हा एक स्पेअर, हा दुसरा, कारण फोर ए टाइप स्टडी करतोय, हा तिसरा स्पेअर आणि हा चौथा स्पेअर, हे कशामध्ये कंडिशन आहे, थ्री टू डायमेन्शनलची ही डायग्रामॅटिकली रिप्रेझेंटेशन आहे, याच्यामध्ये कोऑर्डिनेशन नंबर तुम्हाला फोर येतोय. आता घडतंय काय बघा, ह्या टू डायमेन्शनल वरती याच्यावरती आणखीन एक लेअर आहे, त्याच्या पाठीमाग आणखीन एक लेअर आहे. कोऑर्डिनेशन नंबर कसा काढायचा समजून घ्या, फक्त इमॅजिनेशन लक्षात ठेवा, याच्या समोर पण लेअर आहे, त्याच्या बॅक साईडला पण लेअर आहे, पण ही मध्ये असणाऱ्या लेअर मधला जो मी ऍटम सिलेक्ट केलाय, जो मी स्पेअर सिलेक्ट केलाय, ते फक्त मी तुम्हाला त्या डायग्रामच्या बाहेर काढून दाखवतोय, कारण ते आपल्या लक्षात येत नाहीये. बघा, हा जो स्पेअर मी सिलेक्ट केला त्याचा ऑलरेडी कोऑर्डिनेशन नंबर फोर आहे, ऑलरेडी, म्हणजे तो टू डायमेन्शनल मध्ये असेल तर, पण आता तो कन्वर्ट झाला थ्री डायमेन्शनल मध्ये. आता घडतंय काय बघा, याच्या वरती एक ऍटम असणार, याच्या वरती, म्हणजे हा जर सेंटरचा असेल, वन टू थ्री फोर, हे फोर ऍटम झाले, त्याच्या वरती इथे एक ऍटम आला नेक्स्ट लेअरचा, इथे एक ऍटम आला आणि बॅक साईडला एक ऍटम आला. बघा, तुम्ही इमॅजिन करू शकताय, सगळेजण इमॅजिन करू शकताय मला सांगा. ठीक आहे, आणखीन एकदा बघा, ह्या थ्री डायमेन्शनल मध्ये प्रेझेंट असणारा एक मध्ये असणारा इनर साईडला असणारा मी ऍटम सिलेक्ट केलाय, कारण कोऑर्डिनेशन नंबर काढत असताना एंडचे ऍटम काउंट करायचे नाही, मध्ये असणारा मी सिलेक्ट केलाय, पहिली कंडिशन लक्षात ठेवा. त्याच्या शेजारी ऑलरेडी तो टू डायमेन्शनल मध्ये, कारण ही फर्स्ट लेअर, ही सेकंड लेअर, ही थर्ड लेअर, ही फोर्थ लेअर, अशा लेअर वाढत चालली, म्हणजे हा ऍटम मी ऑलरेडी सिलेक्ट केला, त्याचा कोऑर्डिनेशन नंबर पण मला ऑलरेडी माहिती आहे. फक्त चेंज काय करतोय बघा, की प्रत्येक लेअर एकमेकाच्या डोक्यावरती येऊन बसते, एकमेकाच्या शेजारी येऊन बसते,
म्हणजे ह्या ऍटमला आणखीन टच करणारे असे कोणतरी स्पेअर असतील का, आणि असतील तर ते किती असतील हा प्रश्न आहे. मग हे की ऑलरेडी हा ऍटम सिलेक्ट केला त्याला चार टच झालेले आहेत, मग याच्या वरती एक ऍटम आला, ह्या ऍटमला टच करणार इथे एक ऍटम आला आणि त्याच्या बॅक साईडला एक ऍटम आला, याच्या वरती एक आला आणि बॅक साईडला एक आला, तर त्यावेळेस त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती असेल मग सांगा. जर तुम्हाला हे समजत असेल तर, समजत असेल तर मला रिप्रेझेंट करा, काहीतरी सिम्बॉल द्या व्हिडिओ बघितल्यानंतर. नाहीतर उगाच व्हिडिओ बघायचे म्हणून बघायचे चाललंय म्हणून चाललंय असलं काही करायचं नाही. याच्या वरती एक असणारा एक स्पिअर आला आणि बॅक साईडला एक असणारा स्पिअर आला, आणि त्या सेंटरच्या ऍटमला काउंट झालेले टोटल स्पिअर जर मी काउंट केले तर ते मला किती मिळत आहेत, 6 नंबर ऑफ स्पिअर मिळत आहेत. म्हणून इन केस ऑफ 3 डायमेन्शनल इफ देअर इज अ 4a टाइप अरेंजमेंट, अरेंजमेंट इज ॲज शोन हिअर अँड कोऑर्डिनेशन नंबर इज 6. कोऑर्डिनेशन नंबर किती असणार आहे, 6 असणार. दिस इज द 4a टाइप अरेंजमेंट इन ए 3 डायमेन्शनल सॉलिड. थँक्यू.